धनश्री केळकर गोखले यांची एक कविता. ऊन ऊन खिचडी वर साजूक तूप, ऊन ऊन खिचडी वर साजूक तूप, माहेरी राहायचं केवढं आहे सुख. एक नाही तर दोन आहेत माहेरची घरं, एक आईचं तर एक आजीचं, ऐका नीट बरं. आजोळ म्हणजे जणू दुसरं माहेर, आजोळ म्हणजे जणू दुसरं माहेर, सांगून कुणाला खरं का वाटेल. मामा आणि मामी अगत्याने करतात विचारपूस, माहेरी राहायचं केवढं आहे सुख. अष्टमीचा उत्सव येतो वर्षातून एकदा, अष्टमीचा उत्सव येतो वर्षातून एकदा, श्रावण आला की आठवण येते दहादा. माहेरची माणसं बोलवायला लागतात, बाकीच्या माहेरवाशिणींचे मेसेज सुरू होतात. जुन्या आठवणींना उजाळा मिळतो खूप, माहेरी राहायचं केवढं आहे सुख. उत्सवाचा मुक्काम 3 दिवस मामाकडे, घरची मॅनेजमेंट सगळी मामीकडे. आम्ही आमची मुलं, बाहेरगावी असलेली त्यांची मुलं, असा आमचा गोतावळा. प्रत्येकाची वेगळी बॅग नि घरभर पसारा सगळा. तरीही मामीचा चेहरा कायमच हसतमुख, माहेरी राहायचं केवढं आहे सुख. गुरं जशी मोकाट सुटतात तशी आमची पोरं गावभर उंडारतात. कुठे नाही दिसली तरी मामाच्या दुकानात हमखास सापडतात. कुठेही जाईनात का, ना पोरांची चिंता आईला, गाव सगळा आपला घेईल सांभाळून भाच्याला. इथे आल्यावर आमची पोरं घालत नाहीत आम्हाला धूप, तरीही माहेरी राहायचं केवढं आहे सुख. रात्री भरपूर जागरण करावं, सकाळी आरामात उठावं, दात घासत पाठच्या दारात तंद्री लावून बसावं. ना नाश्ता ना जेवण कशाचाच विचार करायचा नसतो आज. वर मामीला फरमाईश 2-4 पापड पण भाज. माहेरी आलेल्यांचं कौतुक होतं खूप, माहेरी आलेल्यांचं कौतुक होतं खूप, माहेरी राहायचं केवढं आहे सुख. रात्री पांघरायला असते आजीची चौघडी मऊ, गप्पा मारायला जमलेले गावातले सगळे भाऊ. अपरात्री 2 वाजता पोह्यांची फरमाईश होते, तीही पूर्ण करणारे मामा मामी आमचे. मुलांना सांगताना आजीच्या गोष्टीत येतं भूत, माहेरी राहायचं केवढं आहे सुख. नशीबवान आम्ही नि आमची मुलं पण, नशीबवान आम्ही नि आमची मुलं पण, ज्यांना मिळालं हे सुख आमच्या आजोळी पण. पुन्हा वर्षभरासाठी नवीन ऊर्जा घेऊन निघतो, मामी मामा परत परत यायचा आग्रह करतो. डोळे भरून येतात या सगळ्या सुखासाठी, गाभाऱ्यातल्या विष्णूसमोर हात जोडतो ह्याचसाठी. जे दिलं सुख मला तेच इतरांना दे, जे दिलं सुख मला तेच इतरांना दे, मामा मामीचं प्रेम असंच राहू दे. हक्कानं यायला आमचं हे दुसरं माहेर असंच राहू दे, आणि उत्सवाची परंपरा अशीच अखंड चालू राहू दे. परत एकदा मिळावी खिचडीनी तूप, परत एकदा मिळावी खिचडीनी तूप, माहेरी राहायचं केवढं आहे सुख, माहेरी राहायचं केवढं आहे सुख.